तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। सावडाव ग्रामपंचायत माध्यमातून बसवण्यात येणाऱ्या स्ट्रीट लाईटच्या कामात 10 लाखांपेक्षा जास्त भ्रष्टाचार झाल्याचा आरोप माजी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत यांनी केलाय। तसेच त्यांच्यासोबत ग्रामस्थ नयना सावंत, वैभव सावंत आदी ग्रामस्थ उपस्थित होते। माझ्या कंप्लेंट आले, मला जी कागद जी तुम्ही सबमिट केले त्या कागदाची मला खातरजमा करायला पाहिजे। माझं ते म्हणत नाही साहेब, माझं म्हणणं नाही, ऐका माझं तुमचं म्हणणं मला समजलं। 7,000 पैसे आले, त्याने काहीतरी केलं, हे केलं, तुम्ही आता हे कसं तुम्हाला सिस्टीम माहिती आहे, त्याच्याशी मी बोलत नाही। हे जे आहे माझ्या पद्धतीने ठीक आहे, तुम्ही त्याचं पत्र द्या, मंगळवारपर्यंत करतो म्हणून द्या। सावडाव ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ या ठिकाणी वैभव सावंत, नयना सावंत यांनी काही स्ट्रीट लाईट संदर्भात जवळजवळ सावडावमध्ये 21 लाखाची स्ट्रीट लाईटची कामं झालेली आहेत। जिल्हा नियोजनमधनं 13 लाख वेगवेगळ्या 15 वित्त आयोगातून असतील, ग्रामपंचायतीच्या निधीतून असतील, स्ट्रीट लाईटची कामं करण्यात आलेली होती। यामध्ये माहितीच्या अधिकाऱ्यांची एमएससीबीकडनं जुलैमध्ये माहिती देण्यात आली होती, त्यानंतर माहितीच्या अधिकाऱ्यांची माहिती मिळालेली आहे। एमएससीबीची खोटी लेटर पॅड, खोटी इस्टिमेट, एमएससीबीचे खोटे शिक्के बनवून त्या ठिकाणी आज स्ट्रीट लाईट सावडावमध्ये घेण्यात आलेली आहे, त्यांना मीटर देण्यात आलेलं आहे। आज या संदर्भातली तक्रार सामाजिक कार्यकर्त्या नयना सावंत, वैभव सावंत यांनी जुलैमध्ये देऊ नये। आज एमएससीबीकडनं सावडाव ग्रामपंचायतीच्या संदर्भात त्या एमएससीबीच्या संदर्भात कोणतीही कारवाई झालेली नाहीये। एकंदरीत यामध्ये त्यांच्यामध्ये 41 पोल त्या इस्टिमेटमध्ये दाखवण्यात आलेले आहेत। प्रत्यक्ष जागेवरती त्या ठिकाणी 28च पोल आहेत, 28च पोल त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून एकंदरीत ह्या असलेल्या 14-15 पोलचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी इस्टिमेटमध्ये दाखवून त्याचे पैसे त्या ठिकाणी खाल्लेले आहेत। जिल्हा नियोजनचे पैसे जिल्हा परिषदेकडे येतात, एमएससीबीचे जिल्हा परिषदेकडनं पंचायत समितीकडे येतात आणि पंचायत समितीकडनं ग्रामपंचायत आणि यामधनं जी काही स्ट्रीट लाईटची जी काही कोटेशन आहेत जी मिळत आहेत त्याच्यामध्ये एमएससीबीने ज्यावरती मीटर दिलेला आहे त्यावरती एमएससीबीचा शेवटचे काही अधिकारी जे आहेत ते याच्यामध्ये सुद्धा सामील आहेत। एकंदरीत ग्रामपंचायत आणि एमएससीबी अशा पद्धतीने संगनमताने जवळजवळ 10 ते 15 लाख रुपयाचा भ्रष्टाचार स्ट्रीट लाईटच्या नावावरती केलेला आहे। यामध्ये सुद्धा आम्ही जिल्हा नियोजनचे जे सचिव जे आहेत ते जिल्हाधिकारी आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही तक्रार देणार आहोत की अशा पद्धतीने या पैशाचा या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय आणि स्ट्रीट लाईटच्या नावाखाली एमएससीबीची खोटी लेटरपेड, खोटा शिक्का या सर्व गोष्टी करून आजही एमएससीबीला कार्यकारी अभियंत्यांची भेट घेतली। त्यांनी मंगळवारपर्यंत त्याचा वेळ मागितलेला आहे आणि येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये या संदर्भात जो एमएससीबीच्या कार्यकारी अभियंत्यांकडनं या संदर्भात जर फौजदारी दाखल झाली नाही तर या ठिकाणी सावडाव ग्रामस्थ आणि आमच्याकडनं शिवसेना पक्ष तालुका वतीने आम्ही याच्यामध्ये तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही। नमस्कार, मी वैभव दत्तात्रय सावंत। आमच्या सावडाव ग्रामपंचायतने जे स्ट्रीट लाईटची कामं केली आहेत त्याच्यासाठी बोगस मूल्यांकन दाखले एमएससीबीचे बनवलेले आहेत आणि एमएससीबीचे लेटर हेड, इव्हन स्टॅम्प, एमएससीबीच्या अधिकाऱ्यांच्या सह्या बोगस केलेल्या आहेत। तर हे प्रकरण एकदम गंभीर आहे आणि या गंभीर प्रकरणाकडे तात्काळ ह्यांच्यावर हे जे गुन्हेगार आहेत ह्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल व्हावेत यासाठी आज आम्ही महावितरण अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि हा भ्रष्टाचार मोठा भ्रष्टाचार आहे। 21,38,000ची जवळजवळ स्ट्रीट लाईटची कामं झालेली आहेत। ही विकास कामं जी स्ट्रीट लाईटची आम्हाला हवीच आहे, पण स्ट्रीट लाईटच्या नावाखाली जो बोगस आणि अपहार केलेला आहे ग्रामपंचायत किंवा इतर कोणाकडून जो झाला असेल त्यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल व्हावे अशी एक सामान्य ग्रामस्थ म्हणून आमची मागणी आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.